हॅलो फ्रेंड्स, मालवणी तडकामध्ये तुमचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला एक मॉकटेल करून दाखवणार आहे। मॉकटेलसाठी लागणारं साहित्य आहे, हा आहे खस सिरप, मेप्रोचा खस सिरप आहे। इथे पाणी घेतले, मोठा अर्धा लिंबू होता त्याचा रस आहे, 1 ते 2 टेबलस्पून पावडर शुगर आहे, आईस आहे, पुदिन्याची पानं आहेत, ती मी बारीक कापून घेतलीत स्वच्छ धुवून। हे आलं किसून घेतलंय अर्धा चमचा। सर्वात आधी आपण लेमन ज्यूस बनवून घेणार आहोत। हा लिंबाचा रस, पावडर शुगर, पुदिन्याची पानं, किसलेलं आलं, आणि पाणी, हे सर्व मी नीट ढवळून घेणार आहे। मॉकटेलसाठी आपल्याला सोडाही लागणार आहे, थंड सोडा। आपला लेमन ज्यूस तयार आहे, तो मी गाळून घेणार आहे। आता मी मॉकटेल बनवायला स्टार्ट करणार आहे। हा मी खस सिरप घेतलाय, त्यामध्ये मी आईस ॲड करणार आहे। आता मी लेमन ज्यूस ॲड करणार आहे। आता मी यामध्ये सोडा ॲड करणार आहे। आपलं थंडगार मॉकटेल तयार आहे, तुम्हीही नक्की घरी ट्राय करा। माझं हे कूल ड्रिंक जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। थँक्यू फ्रेंड्स।